तर आजचा आपला विषय शब्द आहे. थोड्या दिवसापूर्वी समाधीच्या विषयामध्ये आपण जे आपलं पंच इंद्रिय आणि पंचबल याच्यामध्ये सद्धा अग्रभागी अग्रभागी आहे, सद्धा वीर्य, सती, समाधी, प्रज्ञा अशा प्रकारे पंच इंद्रिय आणि पंचबल यांच्या सहाय्याने आपण आपली समाधी कशा प्रकारे पुष्ट करू शकतो ते पाहिलेलं आहे. आता याच अनुषंगाने काल आदरणीय अजाना जयसारो यांची पोस्ट आली. महान भिक्खूंच एक क्वालिटी असते की एक अर्धा ओळीतच ते खूप मोठा उपदेश देत असतात, त्यामुळे मला वाटलं की आज सध्या या विषयावरती थोडं आपण समजून घेऊया. सर्वप्रथम अजान जयसारो यांचं जे पोस्ट होते त्याची मराठीत जे भाषांतर आहे ते मी वाचतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल, ज्यांनी वाचलं नसेल किंवा रेकॉर्डिंग नंतर जे पाहणार असतील त्यांच्यासाठी उपयोगी होईल. अजान जयसारो म्हणतात, धर्मावरील श्रद्धा धर्मावरील श्रद्धा लोकांना अर्थ आणि हेतू प्रदान करते, जीवनातील उतार चढावामधून भावनिक दिलासा देते. इतिहासाचा अभ्यास दृढपणे सूचित करतो की श्रद्धेच्या विषयाबाबत हे मानसिक फायदे स्वतंत्रपणे उपभोगले जातात. बहुतेक धर्म श्रद्धेला धर्माचे हृदय म्हणून पाहतात आणि असा विश्वास करतात की एखाद्याची श्रद्धा अधिक असणे चांगले असते. परंतु बौद्ध धर्मात याबाबत भिन्न मत आहे. श्रद्धा ही अनेक आध्यात्मिक गुण म्हणजे इंद्रिय तसेच बल व आपला त्यांच्याशी सुसंवाद असणे आवश्यक आहे अशापैकी एक आहे. श्रद्धेची वाटचाल धर्मनिष्ठ, धर्मांधता आणि अंधश्रद्धा या दिशेने होण्याच्या धोक्यापासून संरक्षण करण्यासाठी प्रज्ञा आणि श्रद्धा यांच्यामध्ये संतुलन साधण्याच्या महत्वपूर्णतेवरती हे जोर देते. बौद्ध धर्मात निर्वाण प्राप्तीच्या मानवी क्षमतेमध्ये श्रद्धा गणली जाते आणि ती साधनेच्या मार्गाच्या सुरुवातीच आहे. बौद्ध धर्मात श्रद्धेचा पुरावा तिच्या बळावर सापडत नाही तर आपले लाभ अनुभवाच्या कसोटीवरती उघडकीस आणण्याच्या प्रामाणिकतेमध्ये तो सापडतो. अशा प्रकारे अजान आपल्याला या आठ दहा ओळीतच श्रद्धेचं महत्व सांगतात. श्रद्धा ही नुसती श्रद्धा न असता ती अनुभवाच्या आपल्या अनुभवाच्या माध्यमातून तिच्याविषयी जे आपले अनुभव असतील, आपण जे मार्गावर चालत आहोत त्या मार्गातले आपले अनुभव, ते अनुभव आपल्याला आल्यावरती मग या मार्गावरची या शिकवणीवरची आपली श्रद्धा आणखीन घट्ट होते. अशा प्रकारे सुरुवातीची जी श्रद्धा असते ती आपली एक शिकवण म्हणून आपण घेतलेली असते
पण जसं जसं या मार्गावरती आपण चालतो आणि त्याचा अनुभव घेतो तसं तसं आपल्याला ते अनुभव आल्यानंतर ही शिकवण खरी आहे हे आपण तपासतो, आपल्याला त्याचा अनुभूती होते आणि मग श्रद्धा आपली आणखीन घट्ट होते, आणखीन स्ट्रॉंग होते. आता इतर धर्मामध्ये श्रद्धेला हृदय म्हटलेलं आहे आणि धम्मामध्ये त्याला फक्त एक बलाचं अंग किंवा इंद्रियाचं अंग म्हटलेलं आहे, ज्याने करून आपण समाधी पुष्ट करू शकतो. तर याच्यासाठी आपण एक उदाहरण घेऊ शकतो. उदाहरण असं आहे की जसं आपण शाळेत जातो, शाळेमध्ये शिक्षक आपल्याला शिकवतात. आता याच्यामध्ये आपण दोन विद्यार्थी घेऊ की दोन्ही विद्यार्थी एकाच शाळेत जात आहेत, एकाची श्रद्धा त्याचा धम्माचं हृदय आहे आणि एकाची श्रद्धा फक्त त्या इंद्रियाचं अंग किंवा बलाचं अंग आहे. असे दोन विद्यार्थी वेगवेगळे आहेत, एकाच शाळेत जात आहेत, एकाच वर्गात आहेत, पहिली दुसरी तिसरी चौथी, एवढी समज नाहीये काय शिकतोय आपण. पुढे पुढे पाचवी सहावी सातवी इयत्ता वाढत जाते, समजायला लागतं शिक्षक काय समजवत शिकत आहेत, शिकवत आहेत, आपण काय शिकत आहोत त्याची जाणीव होते. आणि अशा वेळी शिक्षक प्रत्येक वेळी उपदेश करतच असतात की आपण हे जे शाळेमध्ये शिकत आहोत, पुस्तकातून शिकत आहोत, हे तुम्हाला पुढच्या उर्वरित आयुष्यामध्ये नक्की कामाला येणार आहे, असं शिक्षक आपल्याला नेहमी सांगत असतो. तीच गोष्ट ह्या दोन मुलांच्या बाबतीतही झालेली आहे. त्यांनाही एक गोष्ट सांगितलेली आहे की या पुस्तकात जे ज्ञान आहे ते ज्ञान मला पुढील आयुष्यात उपयोगी पडणार आहे. तर जो विद्यार्थी आहे ज्याच्या धर्माचं श्रद्धा हे हृदय आहे, त्याची पटकन या सांगण्यावरती विश्वास ठेवतो आणि शिक्षकांना आणि पुस्तकांना एकदम आदरणीय मानायला. मग शाळेत आल्या आल्या शिक्षकांच्या पाया पडायचं, बसल्यावरती पुस्तकाच्या पाया पडायचं, मग घरी गेल्यावरती पुस्तक देवघरात ठेवायचं, त्याची पूजा करायची, अगरबत्ती लावायची, उदबत्ती लावायची, अशा प्रकारे त्याचा नित्यक्रम चालू. आणि दुसरा जो विद्यार्थी आहे ज्याच्या धर्माचं एक अंग आहे, ज्याचं बलाचं एक अंग आहे, तो विद्यार्थी हे ऐकल्यावरती की याच्यात जे आपल्याला ज्ञान मिळणार आहे ते उर्वरित आयुष्यामध्ये आपल्याला उपयोगी पडणार आहे त्याचीही श्रद्धा त्याच्यावरती बसते आणि त्या पुस्तकातून ते शिक्षक जे शिकवत आहेत त्याच्याकडे तो पूर्णपणे लक्ष देतो आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तो घरी गेल्यावरती शिक्षकांनी जो त्याचा अभ्यास दिलेला आहे तो करतो. नंतर शिक्षकांनी जे सांगितलेलं आहे त्याचे अनुभव करण्याचा प्रयत्न करतो. जसं की विज्ञान आहे, विज्ञानामध्ये वेगवेगळं आपल्याला सांगितलेलं असतं आणि विज्ञानामधलं आजूबाजूला आपल्या घडतच असतं, तर त्याला पटकन लक्षात येतं की विज्ञान कशा प्रकारे चालतं आणि आपल्याला
जे पुस्तकांमध्ये शाळेत शिकवलेलं आहे त्याची अनुभूती तो घेऊ शकतो. तसंच गणिताबद्दलही, गणित शिकतो तर त्याचा आपल्या व्यवहारात त्याचा उपयोग होतोच. इतर विषय आहेत, भाषा आहे, समाजशास्त्र आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, या सर्व गोष्टींचा पण तो अभ्यास करून त्याची ज्ञान प्राप्ती करून त्याच्याविषयी तो अनुभूती घेत असतो आणि त्याला त्याच्या लक्षात येतो, हा हे शाळेमध्ये मला असं शिकवलेलं आहे ते त्याच्याप्रमाणेच, हे विज्ञान त्याच्याप्रमाणेच आहे जसं शाळेत शिकवलं. आणि गणितातले जे आपण व्यवहारात वापरतो तशाच प्रकारे तो अनुभव घेतो. आणि मग त्याच्या ते जे शिक्षकांनी सांगितलेलं आहे की हे तुम्हाला भावी जीवनामध्ये उपयोगी पडणार आहे, ही जी ह्याच्यावरती त्याची श्रद्धा असते ती आणखीन घट्ट होते, आणखी स्ट्रॉंग होते. आणि मग तो पुढच्या पुढच्या इयत्तेमध्ये पुढच्या इयत्तेमध्ये जात जात जितकं जितकं ज्ञान अधिक मिळवण्यात त्याला प्रयत्न करता येतील तेवढे करतो, मिळवण्याचा प्रयत्न करतो, मिळवतो. आणि अशा प्रकारे हायर एज्युकेशनला जात जात एक चांगली डिग्री किंवा चांगलं एज्युकेशन घेऊन चांगली नोकरी किंवा एखादा व्यवसाय त्याच्या हिशोबाने जसं असेल तसं तो प्राप्त करून त्याचं जीवन व्यापन व्यवस्थित. तर ते शिक्षकांनी सांगितलं की हा जो पुस्तकातलं जे ज्ञान आहे ते तुझ्या आयुष्यभर उपयोगी पडेल, हे त्यांनी त्याच्यावर श्रद्धा ठेवली. नंतर त्याचा त्यांनी अनुभव घेतला, त्या अनुभवातून त्याची श्रद्धा आणखीन वाढली, त्या वाढलेल्या श्रद्धेने त्याने आणखी ज्ञान प्राप्त केले. अशा प्रकारे त्याचा ती श्रद्धा आणखी स्ट्रॉंग झाली. तर श्रद्धा अशा प्रकारे अनुभवामुळे आणखीन स्ट्रॉंग होत जाते, आपल्याला अनुभव आलेल्या अनुभवामुळे, आणि त्या स्ट्रॉंग झालेल्या श्रद्धेमुळे आपल्याला आणखीन प्रगती करते. पण ज्या विद्यार्थ्याची त्याच्या धर्माचं हृदय श्रद्धा आहे त्यांनी काय केलं, तर फक्त पूजा अर्चा करत राहिला. पूजा अर्चा करत राहिल्यामुळे त्यांनी शाळेतही लक्ष दिले नाही, घरी येऊनही त्यांनी अभ्यास केला नाही. अभ्यास न केल्यामुळे नक्की काय शिकवलेलं आहे ते त्याला माहिती नाही. त्यांनी कधी पुस्तक उघडून पाहिलेलं नाही, शाळेत शिक्षकांनी शिकवलं त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. मग अशा असं केल्यामुळे त्याला शाळेत काय शिकवलं तेच माहिती नाही. ते माहिती नसल्यामुळे बाहेरचा अनुभव आहे तो त्याला घेता आला नाही. फक्त श्रद्धा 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 करत राहिल्यामुळे आणि ते अनुभव माहितीच नसल्यामुळे, विषयाचं ज्ञान नसल्यामुळे त्याला त्याचे अनुभव घेता आले नाहीत. आणि मग अशी वेळ आली की जेव्हा त्याला कुठल्या गोष्टीची अडचण झाली, काय झालं, त्यावेळी त्याच्याकडे अनुभव नसल्यामुळे किंवा माहिती नसल्यामुळे, ज्ञान नसल्यामुळे तो गडबडून जातो. आणि मग अशा वेळी त्याची श्रद्धा डळमळीत व्हायला लागते. का डळमळीत व्हायला लागते, कारण ज्ञानही नाही, त्याचा अनुभवही नाही, त्याच्यामुळे श्रद्धा डेव्हलप झालेली नाही. जी आधीची श्रद्धा होती तीही विकसित झालेली नाही आणि त्याची जी श्रद्धा आहे ती डळमळीत व्हायला लागते. मग अशा प्रकारे ही डळमळीत श्रद्धा आपल्या काही कामाची नाही. पण ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांच त्यांनी एक अंग धम्माच एक अंग बलाचं एक अंग म्हणून ज्यांनी श्रद्धा यूज केलेली आहे, वापरलेली आहे आणि त्या श्रद्धेने त्याला अनुभव आलेले आहेत, त्या अनुभवांनी त्याची श्रद्धा आणखीन डेव्हलप झालेली आहे,
अशील श्रद्धा कशी होते, स्ट्रॉंग, न डळमळणारी, न डळमळणारी श्रद्धा आपल्याला काय देते, न डळमळणारी श्रद्धा आपल्याला संयम देते, कारण त्यांनी अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे त्याला आपल्या श्रद्धेवरती पूर्ण विश्वास असतो, ती डळमळत नाही, आणि अशी न डळमळणारी श्रद्धा त्याला संयम देते. आणि संयम काय असतो, नेहमी आपल्याला सांगितलं, संयम हा आपल्या साधनेतला, आपल्या जीवनातला फ्रंट रनर असतो. फ्रंट रनर म्हणजे पुढे धावणारा. पुढे धावणारा काय करतो, पुढे धावणारा दिशा देतो, पुढे जाणारा वेग देतो. अशा प्रकारे या संयमामुळे आपल्याला फ्रंट रनर, संयम असल्यामुळे आपल्या साधनेला, आपल्या जीवनाला दिशा असते, वेग असतो. तशा प्रकारे श्रद्धेमुळे आपले संयम, आपल्याला संयम मिळतो, आणि संयमामुळे आपल्या साधनेमध्ये प्रगती होते. हा तर झाला एक भाग श्रद्धेचा. दुसरं बंध्यांचं वाक्य आहे ते श्रद्धा आणि प्रज्ञा याच्यामध्ये संतुलन राखण्याबद्दल बंदे म्हणत असतात. तर श्रद्धा आणि प्रज्ञा याच्यामध्ये संतुलन खूप आवश्यक आहे. जर तुमची प्रज्ञा वीक असेल तर तुमची श्रद्धा डेव्हलप, विकसित होणारच नाही. प्रज्ञा कशी काही डेव्हलप होणार, अनुभव तुमचे जे तुम्ही जे शिकलेल्या ज्ञान अर्जन केलेलं आहे त्याच्या अनुभवावरून प्रज्ञा डेव्हलप होणार, प्रज्ञा डेव्हलप होण्यावरून श्रद्धा डेव्हलप होते. तर या दोघांचं संतुलन खूप आवश्यक. जर श्रद्धा भरपूर असेल आणि त्याच्यामध्ये प्रज्ञाच नसेल तर मग जेव्हा अडचणीच्या वेळी किंवा एखाद्या मोक्याच्या क्षणी तुम्हाला जेव्हा श्रद्धेची आवश्यकता असेल, संयमाची आवश्यकता असेल, आणि जर तिथे प्रज्ञा नसेल तर आपली श्रद्धा डळमळीत होऊ शकते. श्रद्धा डळमळीत झाल्यामुळे आपल्या साधनेमध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये प्रगती थांबू शकते किंवा त्याला प्रगतीला नुकसान होऊ शकते. म्हणून श्रद्धा आणि प्रज्ञा याच्यामध्ये संतुलन राखणं आवश्यक. खूप खूप प्रज्ञा, खूप श्रद्धा या दोन्ही एकमेकाला बॅलन्स करत असत. खूप प्रज्ञा असेल आणि श्रद्धा कमी असेल तर मग खूप शंका निर्माण होते. त्या प्रज्ञी ती जी प्रज्ञा आहे ती अनुभवाची प्रज्ञा नसते, फक्त IQ असते. अनुभवाच्या प्रज्ञेवरून जे आपल्याला श्रद्धा डेव्हलप होते ती आपली प्रज्ञा आणि श्रद्धा दोन्ही विकसित करण्यामध्ये सहाय्यभूत ठरते. बंदे याच्यामध्ये मानवाची क्षमता, निर्वाण प्राप्तीसाठी मानवाची क्षमता याचा देखील उल्लेख. खर तर हा निर्वाण प्राप्तीचा जो रस्ता आहे आणि त्याच्यावरती चालताना आपल्या सगळ्यांना निर्वाणाचा अनुभव असतोच. निर्वाण काय आहे त्याच्याबद्दल माहिती असते पण अनुभव नसतो, पण त्याविषयी श्रद्धा नक्कीच असते. कारण आपण पाहिलेलं आहे की अनेक अरण, अनेक
भगवान बुद्ध, प्रत्येक बुद्ध जे त्याच्यामध्ये त्रिपिटकामध्ये लिहिलं आहे, परंतु त्यांनी निर्वाण प्राप्त केलेलं आहे. त्या ज्ञानामुळे आपल्याला निर्वाण म्हणजे एक कल्पना म्हणून माहिती असते, पण त्याचा अनुभव नसतो. मग आपली इनिशियल श्रद्धा, छोटीशी श्रद्धा त्याप्रती असते. मग जसं जसं आपण भगवान बुद्धाने आपल्याला सर्व त्याचा जो मार्ग सांगितलेला आहे त्याच्यावरती समाधीद्वारे सराव करून, साधना करून त्याच्या मार्गावरती चालायला सुरुवात करतो, तसं तसं आपल्याला लक्षात येतं की तो छोटे छोटे फलप्राप्ती किंवा आपल्याला जे स्टॉप्स येतात त्याच्यामध्ये आपल्या लक्षात येतं की हो असं अशा प्रकारे पुढे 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 जात आपल्याला निर्माण प्राप्ती करता येत. हे जसे जसे छोटे छोटे स्टॉप, छोटे छोटे आपल्याला फलप्राप्ती, फलप्राप्ती नाही म्हणता येणार, पण जे आपले अनुभवच असतात ते छोटे अनुभव, त्याच्यातून मग आपली त्या अनुभवातून आपली मग आणखी श्रद्धा विकसित होते, आणि ही विकसित झालेली श्रद्धा आपल्याला आणखीन जोमाने साधना करण्यास, जोमाने पुढे जाण्यास, आपले जेवढे साधनेमध्ये अडथळे येतील ते दूर करण्यास, वीर्य लावण्यास, प्रयत्न लावण्यास पूर्ण सहाय्यभूत ठरते. अशा प्रकारे मानवी क्षमता जी आपल्याला माहिती नसते किंवा आपण ती अनुभवलेली नसते, ती श्रद्धेच्यामुळे आपण प्राप्त करू शकतो. म्हणून श्रद्धेला सुरुवातीला ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर वीर्य, मग सती, समाधी आणि प्रज्ञ. आता हे अनुभव, अनुभव कसे आपण कसे घ्यायचे आणि त्याची कसोटी, ते अनुभव कसोटीवरती कसे, तर आपल्याला साधनेमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, जसं की पहिलं काउंटिंग करायचं, मग मन शांत होईल, एक दिवस दोन दिवस भयंकर विचार येत असतात, नवीन नवीन साधना सुरू केलेली आहे, मनाला कधी स्थिर करण्याचा, अचल करण्याचा प्रयत्नच केलेला नाही, शिवाय बाहेरील जो मारा असतो, एंटरटेनमेंट म्हणा, करमणूक म्हणा, राजकीय संवाद, राजकीय वाद विवाद, या सगळ्यांचा मारा असतोच आपल्या मनामध्ये, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण विचार करतच असतो, शिवाय आपल्या जीवनातील अनेक समस्या असतात, त्या त्याविषयी देखील आपल्या मनात विचार चक्र सुरूच असतो. मानवाची स्वाभाविक प्रक्रिया असते ती विचार करण्याची, त्याप्रमाणे ते सुरू असतं. पण आपल्याला सांगितलं जाते की काउंटिंग करा, 1 to 5, 1 to 8, 8 to 1, उलट सुलट, जेणे प्रकारे तुमचं लक्ष पूर्णपणे काउंटिंग वर राहील आणि मन पास्ट, फ्युचर, भविष्य मध्ये न जाता स्थिर प्रेझेंट मध्ये राहील. प्रयत्न करत असतो आपण, पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, थोडी थोडी आपण एंटरटेनमेंट बंद केलेली आहे, जे आपण चर्चा करतो मित्रांमध्ये ते सगळं बंद केलेलं आहे, घरातले समस्या आहे तितक्याच आहेत, पण आपण त्याच्याकडे लक्ष देण्याचं, त्याच्यावरती विचार करण्याची प्रक्रिया कमी केली. तिसऱ्या चौथ्या दिवशी थोडं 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 मन शांत व्हायला लागतं. कुणा कुणाला दुसऱ्या दिवशी होत असेल असं काय, मी उदाहरण देतोय, शांत व्हायला लागतं, मग पूर्णपणे काउंटिंग आपल्या लक्ष द्यायला लागले 1 to 5 पर्यंत, परत ब्रेक होत नाहीये, बराच वेळ आपण काउंटिंग वरती राहू शकतो,
काउंटिंग वरती राहिल्या राहिल्या आपोआप आपला श्वास मंद होत जातोय, मंद होत जातोय, आणि आपला आपोआपच काउंटिंग थांबून आपलं लक्ष श्वासावरती जाऊन आपोआपच आनापान सुरू होत. ज्यांनी व्यवस्थितरित्या काउंटिंग केलेले आहे त्यांचे अनुभव असतील. तर हा आपला पहिला अनुभव असतो की जसं आपण आधी विचार केलेला असतो पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी कितीही प्रयत्न केले तरी देखील मन शांत होत नाहीये, श्वासावरती लक्ष केंद्रित होत नाहीये. पण जसं जसं आपण प्रयत्न करत जातो बाकीचे इनपुट त्याचे कमी होतात आणि आपले एफर्ट्स वाढतात, वीर्य वाढतात, तसं मन शांत व्हायला लागतं. मन शांत व्हायला लागतं, आपलं लक्ष श्वासावरती यायला, हा आपला पहिला अनुभव असतो. हो असं पण होत, लक्ष आपण श्वासावरती केंद्रित करू शकतो, आपले विचार कमी होऊ शकतात, विचार थांबू शकतात. आता ही जी असते अनुभूती आहे त्याच्यामुळे आपली मग या सरांनी सांगितलं त्याच्यावरती आपला विश्वास होतो. मग पुढे सर सांगतात की अनापान मध्ये पण आपल्याला पूर्णपणे विचार न येता 5 मिनिटं राहायचंय, 15 मिनिटं राहायचंय, 20 मिनिटं, 25, जेवढा आपल्याला वेळ वाढवता येतील तेवढा मग आपण त्या दिशेने नव्या जोमाने प्रयत्न. मग हे कशामुळे झाले, हे वाढलेल्या श्रद्धेमुळे झाले. अशा प्रकारे श्रद्धा आपली अनुभवाच्या कसोटीवरती श्रद्धा वाढत जाते. आपला अनुभव झाला, श्रद्धा वाढली, त्या वाढलेल्या श्रद्धेने आपण पुढे मानक्रमण केला, पुढचा अनुभव आला, त्या पुढच्या अनुभवाने आपल्याला आणखीन अनुभव आला, त्याच्यामुळे आणखीन श्रद्धा वाढली. अशा प्रकारे श्रद्धा आपली डेव्हलप होत जाते आणि ती एक खंबीर श्रद्धा होती, न डळमळणारी श्रद्धा होती. मग आपला पूर्ण विश्वास की या साधनेमध्ये सांगितलेलं आहे ते एकदम सत्य आहे, याच्यावरती मी जे मार्गक्रमण करेन. आता अनापान झालं, त्याच्यानंतर जसं ज्या ज्या स्टेप्स आहेत त्या पूर्ण मी त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन, त्याच्यासाठी मी पूर्ण वीर्य लावेन, त्यासाठी मी पूर्णपणे समाधीमध्ये सतीमध्ये राहीन, पूर्ण समाधी प्राप्त करेन आणि त्याच्यामुळे आपोआपच माझी प्रज्ञा विकसित होईल. अशा प्रकारे आपला अनुभवामुळे श्रद्धा वाढतो. तर हा एक झाला अनुभवाचा विषय. आता इतर जे आपले बरेच विषय आहेत जे भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितले, जसे की 4 आर्य सत्य, 3 लक्षण, अनिच्च, दुःख, अनात्म, आर्य अष्टांगिक मार्ग, ह्या सर्वांच्या प्रती देखील आपली श्रद्धा आहे, पण ती इनिशियल श्रद्धा, सुरुवातीची श्रद्धा. जसं जसं आपण मार्गक्रमण करत जाऊ, त्याला पाहू, त्यांचा अनुभव करू, तसं तसं त्यातली श्रद्धा देखील आपली डेव्हलप होईल आणि ती श्रद्धा जी विकसित झाली आहे, डेव्हलप झाली, ती आपल्याला आणखी पुढच्या टप्प्यापर्यंत घेऊन जाईल. आता याच्यामध्ये मला एक आयझॅक न्यूटन जे शास्त्रज्ञ होते त्यांचं उदाहरण आहे, ते द्यावंसं वाटतं. म्हणजे आपण सतत एखाद्या विषयावरती कार्यरत राहिलो, चिंतनमग्न राहिलो की त्याची कशी अनुभूती येते. जर आपण 4 आर्य सत्याबद्दल सतत विचारमग्न राहिलो, त्याच्यावरती काम करत राहिलो, आर्याष्टांगिक मार्गावरती विचार करत राहिलो, त्याच्यावरती वाचत राहिलो, त्याच्यामध्ये कार्य चिंतन मग्न राहिलो, 3 लक्षणं आहेत अनिच्च, दुःख, अनात्म, त्याच्यावरती सतत विचार केला, वाचत राहिलो, तर त्याचा अनुभूती आपल्याला कशी होईल ते न्यूटनच्या उदाहरणावरून सांग. मला सगळ्यांना माहितीच आहे की न्यूटनचे 3 गतीविषयक नियम, तर ते 3 गतीविषयक नियम त्याच्यावरती जे बलाविषय होते, फोर्सेस वरती होते, त्याच्यावरती त्याचा
संशोधन चालू आहे, संशोधन चालू आहे, त्याचं पूर्ण लक्ष बलांवरती आहे. पहिला पहिला नियम आहे की जडत्वाचा नियम, दुसरा वेगाचा नियम, तिसरा एव्हरी ऍक्शन इक्वल अँड अपोजिट रिएक्शन, असे तीन नियम आहेत. ते सगळं त्याला माहीत झालेलं आहे, पण ते कुठेतरी एक गणित त्याचं चुकत आहे की त्याचा ताळा होत नाही, काहीतरी राहिलंय असं त्याच्या मनामध्ये चालू असतं विचारचक्र. काही तर का कुठल्या गोष्टीची कमी आहे त्या विचारातच तो असतो. आणि असाच विचार करता करता एकदा झाडाखाला बसलेला असताना त्याचं नेहमी पूर्ण लक्ष बलांवरती म्हणजे फोर्सेसवर, फोर्स कसे काम करतात याच्याविषयी तो विचार करत. तो झाडाखाली बसलेला आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, आणि सफरजंत त्याच्या बाजूला पडत, झाडावरून सफरजंत पडले, एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, नेहमी होणारी, निसर्गाचा नियम आहे. ते झाडामध्ये बीज असतात, ते पुनरुत्पादन होण्यासाठी ते खाली पडणार, एखादा पक्षी किंवा एखादं जानवर येऊन ते खाणार, प्राणी येऊन ते खाणार, आणि त्यातले ज्या बिया आहेत त्या इतरत्र जाऊन त्याचं पुन्हा रोपण होऊन एक नवीन झाड, ही पुनरुत्पादनची प्रक्रिया, त्याच्यासाठी तो नियम आहे, तशा ते प्रकारे ते बनले. पण जेव्हा तो बलाविषयी विचार करत आहे, जेव्हा ते पडत, आपल्यासारख्या बऱ्याच जणांनी ह्या प्रक्रिया पाहिलेल्या, आपण नेहमीच झाडावरून पडलेलं फळ खालीच पडणार, ते काय आकाशात जाणार. पण न्यूटन बलांविषयी, फोर्सेस विषयी विचार करत पटकन त्याच्या लक्षात, अरे सफरचंद खालीच का पडलं, ते आकाशात का नाही गेलं. मग जेव्हा तो विचार करतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की कुठला तरी एक फोर्स, कुठला तरी एक बल खालच्या दिशेने कार्यरत आहे, आणि त्याच्यामुळे हे सफरचंद खाली. आणि पुढे संशोधन करता करता त्याला गुरुत्वाकर्षणाचा नियम लक्षात येतो, आणि त्याचा जो पूर्ण जो बलांविषयी जर त्याचं संशोधन आहे ते त्याला पूर्ण झाल्यासारखं. अशा प्रकारे अनुभूतीवरून अनुभूती कशी होते हे त्याच्यासाठी हे न्यूटनचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर म्हणूनच आपण नेहमी नेहमी आपल्याला जे हे बुद्धांची टीचिंग्स आहेत, शिकवण आहे, त्याच्याविषयी नेहमी नेहमी विचार केला पाहिजे, ती समजून घेतली पाहिजे. चार आर्य सत्य, दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःखाला निवारण आहे, आर्य अष्टांगिक मार्ग. भगवान बुद्ध दुःखाची डेफिनेशन सांगतात, युधको पण दुःख वे, जाती भी दुःख, जरा भी दुःख, व्याधी भी दुःख, मरण भी दुःख, पिये ही विपयोगो दुःख, अपियो संपयोगो दुःख, यंपी इच्छम न लभते तंपी दुःख, संकित्तेन पंचखंड उपादान दुःख. हे जी दुःखाची डेफिनेशन आहे ती आपल्या लक्षात आली पाहिजे. आपण नेहमी नेहमी त्याच्यावरती चिंतन केलं पाहिजे, मनन केलं, आपल्या नेहमी लक्षात असतं. जेव्हा एखादी घटना घडते, पण आपल्याला आपल्यापासून दूर जात, मग आपल्याला त्याचं दुःख होतं, मग आपल्या लक्षात होतं, अरे भगवान बुद्धांनी दुःखाची व्याख्या केली. त्याच्यामध्ये भगवान बुद्ध म्हणतो की हे प्रिय ही उपयोग दुःख, म्हणजे प्रिय व्यक्ती दूर जाणं हे पण दुःख आहे. जेव्हा असा आपल्याला अनुभव येतो तेव्हा मग साहजिकच आपल्या लक्षात येतं की प्रिय व्यक्तींचा वियोग दुःख आहे. मग आपण कुणाला प्रिय मानायचं की नाही मानायचं, की कितपत मानायचं की त्याचं दुःख होईपर्यंत, त्याच्याविषयी आपल्याला कल्पना येते, त्याच्याविषयी आपण चिंतन करू शकतो. तसंच हे जे
लक्षणं आहेत, अनिच्छ, दुःख, अनात्म. आपल्याला सर्वांना माहित अनिच्छता, अनित्यवा, की प्रत्येक गोष्ट जी निर्माण होते ती नष्ट होते, पण त्याचा अनुभव नाही. तो अनुभव आपण प्रत्येक ठिकाणी आपण तो बघायला पाहिजे. दुःखाचा अनुभव आपण बघायला पाहिजे. अनात्मवाद म्हणजे तो काय आहे तो समजून घेतला पाहिजे आणि त्याचा अनुभव घेता आला पाहिजे. आणि अनित्यवादामध्ये आता आपण लहानपणापासून बघतोय की आपण जन्मल्यापासून आपल्याला कळतंय त्यापासून बरेच मृत्यू पाहिलेले आहेत, तरी पण इथे उपस्थित जेवढे लोक आहेत ते सर्वांनी आपली ऍव्हरेज लाईफ ऍव्हरेज आयुष्य 70 असेल असं गृहित धरलेलंच आहे. बरोबर आहे की धरलंय ना? पण कधी कोणाचा कधी शेवट होईल काही सांगता येत. पण आपली मनाची एक टेंडन्सी असते की कारण अनुभव नाही ना तो आपल्याला, त्यामुळे आपण एक ऍव्हरेज 70 इयर्सची लाईफ आपण गृहित धरलेली आहे आणि त्याप्रमाणे सगळं प्लॅनिंग आहे. काही चुकीचं नाही, काही वावग नाही. पण आत्ता जे इतके आपलं कोविडमध्ये आपण आजूबाजूला पाहिलं की कसे लोक म्हणजे अकस्मितपणे मृत्यू झालेले आहेत, तो जर एखाद्या व्यक्तीचा स्वतःचा अनुभव असेल तर त्याला तो अनित्यवाद एकदम पक्का, त्याचा अनुभव त्याचा पक्का होईल. आणि मग तो आता त्याला धम्म माहिती नसेल तर ठीक आहे, पण नक्कीच तो पूर्वित आयुष्यामध्ये जे योग्य आहे तेच करेल. तो अयोग्य गोष्टींच्या मागेच लागणार नाही. आत्ताचे एक दवे म्हणून एक ऍक्टर होता, त्याचा अनुभव त्यांनी न्यूज पेपर मध्ये शेअर केला होता. भोपाळमध्ये त्याला कोविड झाला आणि तो ऍडमिट होता पीक टाइम, म्हणजे जेव्हा एकदम संख्या वाढत होती कोविडची, आणि त्याच्यामध्ये तो हॉस्पिटलमध्ये होता 55 डेज, 55 दिवस तो हॉस्पिटलाइज होता. तो आपल्या लेखात लिहितो की मी बघत होतो आजूबाजूला, माझी स्वतःची प्रकृती खूप ढासळलेली होती, आर्टिफिशियल ऑक्सिजन वरती होता तो, बाजूला दैनंदिन रोज मृत्यू होतच होते. ते मृत्यू बघून आणि स्वतःची अवस्था बघून त्याच्या मनात हा नेहमी विचार यायचा की मी आता हा श्वास घेतोय तो परत बाहेर येईल की नाही, याची त्याला गॅरंटी नव्हती, त्याची त्याच्याबद्दल त्याला शाश्वती नव्हती. तेव्हा बाहेर आलेला श्वास मी परत दुसरा घेऊ शकेल की नाही याची त्याला शाश्वती नव्हती. अशा प्रकारे ती अनिश्चितता जो भोगतो, जो बघतो, तो अनुभव त्याच्यामुळे जो आपला त्याची जी अनुभूती असेल त्या अनुभूतीचा आणि ज्याला तो अनुभव नाही आहे त्यांच्या मध्ये फरक असतो. मग त्यांनी जो अनुभव घेतला, त्यांनी जो अनित्यतेचा अनुभव घेतलेला आहे, जर तो प्रॅक्टिशनर असेल तर त्याची प्रॅक्टिस आणखीन प्रॅक्टिसला आणखीन जोर लावणार, आणखीन प्रॅक्टिस करणार. अशा प्रकारे आपले अनुभव आपल्या श्रद्धेला वाढवत जातात. तसंच कार्याष्टांगिक मार्ग, त्याच्याविषयी आपण चिंतन मनन केले पाहिजे, त्याच्याविषयी आपण पूर्ण संमादिट्टी, समा संकल्प, समा वाचा, समा कर्मांत, समा आजीवा, समा व्यायाम, समा सती, समा समाधी. सती समाधी जवळजवळ तुमच्या लक्षात आलं असेल, पण बाकीचे जे आहेत ते पण समजून घेण्याचा प्रयत्न आणि त्याचा नेहमी अभ्यास केला पाहिजे. तर हे सगळे जे फॅक्टर्स आहेत, अनुभव, त्याच्यामुळे श्रद्धा वाढणे आणि प्रज्ञा डेव्हलप करणे, ह्याच्यावरती आपल्याला नेहमी नेहमी कार्यरत राहिलं पाहिजे, त्याच्याविषयी चिंतन केलं पाहिजे. पण आपली श्रद्धा
आपण नेहमी नेहमी त्याची चाचणी केली पाहिजे की अंधश्रद्धेकडे गेली नाही पाहिजे. श्रद्धा अंधश्रद्धेकडे केव्हा जाते? एखाद्या गोष्टीच्या अनुभूतीच्या व्यतिरिक्त आपण ती गोष्ट जास्त प्रमाणात, ती श्रद्धा जास्त प्रमाणात मानायला, मग ती अंधश्रद्धे. त्याच्यामध्ये अनुभूती नाहीये म्हणून ते अंधश्रद्धेकडे झुकायला. मग ह्याची पण आपण वेळोवेळी चाचणी केली पाहिजे की आपली श्रद्धा अंधश्रद्धा तर होत नाहीये, जसं आपल्याला सांगितलेलं आहे त्याच्याप्रमाणे आपण करत आहोत का, कुठे आपण चुकत आहोत का. तर अशा प्रकारे श्रद्धा अंधश्रद्धा न होणे हे आपल्या हातात आहे. श्रद्धा जी आपली बळकट होईल आणि त्या बळकट श्रद्धेने, न डळमळणारे श्रद्धेमुळे आपल्याला संयम प्राप्त होईल. त्या संयमामुळे आपली साधनेमध्ये प्रगती होईल, आपल्या जीवनात प्रगती होईल आणि आपलं जे हे धम्माच्या मार्गावरती मार्गक्रमण आहे ते आणखीन व्यवस्थित होईल. म्हणून श्रद्धेला पहिल्या स्थानी ठेवलेलं आहे. त्यामुळे श्रद्धेविषयी आपण वेळोवेळी चिंतन मनन केले पाहिजे. ती अंधश्रद्धेकडे न जाता ती श्रद्धा राहिली पाहिजे. अनुभवाच्या जोरावरती ती डेव्हलप झाली पाहिजे. अनुभव मिळण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस साधना करत राहावं लागेल. प्रॅक्टिस साधना करण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन मिळत असेल तिथे आपण व्यवस्थितरित्या आपलं वीर्य वापरून जे सांगितलं जात आहे त्याप्रमाणे केलं तर हे संपूर्ण एक सायकल. त्या सायकलमधली कुठलीही एक दुवा जर कमजोर असेल तर ती आपली साधनेमध्ये प्रगती रोखू शकते. म्हणून या साधने श्रद्धेविषयी जे आपल्याला ती डेव्हलप करण्यासाठी जे करता येईल ते करायचं आहे. इतरही जे बाकीचे वीर्य सती समाधी प्रज्ञा हे आधी पण एक्सप्लेन केलेले आहेत, दीपक सरांनाही सांगितलेले आहे, मलाही माहीत झालेले आहे, त्याच्यावरती काम करायचं आहे. आणि अशा प्रकारे श्रद्धा विकसित करण्याचा, ती वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे जेणेकरून आपल्याला समाधीमध्ये त्याचा उपयोग करता येईल. तर माझ्या माहितीप्रमाणे श्रद्धेसाठी इतकं जे तुम्हाला सांगितलं आहे ते त्याच्यावरती चिंतन करा, तुमच्या उपयोगाचंच आहे. जर तुम्हाला काही वाटलं की उपयोगाचं नाही आहे ते सोडून द्या, ठीक आहे.